आज आपण चॅप्टर जो घेणार आहोत तो जो आहे तो प्रोबॅबिलिटी अतिशय सोपा पार्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला पैकी जे पैकी मार्क मिळतील काहीच प्रॉब्लेम नाही. तर प्रोबॅबिलिटी म्हणजे संभाव्यता. आपण पॉइंट जर टॉस केला तर हेड किंवा टेल पडू शकतो. म्हणजे संभाव्यता या ठिकाणी किती आहेत, पॉसिबिलिटीज, टू पॉसिबिलिटी. एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल, किंवा डाय आपण टॉस केले तर तिथं काय पडतील, 1 2 3 4 5 6 इथं 6 पॉसिबिलिटीज असतील. ते अतिशय सोपा पार्ट आहे, आपण त्यामध्ये पाहतो. यामधला बाकी सुरुवातीत आपली माहिती आहे, विशेष असं काही नाही त्यामध्ये. हा, आता मॅथमॅटिक्स पार्ट 1 मधला प्रोबॅबिलिटी चॅप्टर, त्यामधला प्रॅक्टिस सेट 5.1 घेणार, 5.2. आणि याला मार्क जे आहे ते 8 मार्कासाठी आहे. हे जे आहे ते किती मार्कासाठी आहे, 8 मार्कासाठी विचारलं जातं परीक्षेला. अतिशय सोपा, म्हणजे एकदा सांगितलं का तुम्हाला ते उत्तर त्याचं येईल, काहीच अवघड त्यामध्ये नाही. फक्त लक्ष द्या, प्रोबॅबिलिटी चॅप्टर नंबर 5, त्यामध्ये आपला हा काय शिकायचं, प्रॉब्लेम इंट्रोडक्शन, त्यातली थोडीशी माहिती, रँडम एक्सपेरिमेंट आणि इट्स आउटकम, सॅम्पल स्पेस आणि इव्हेंट, प्रोबॅबिलिटी ऑफ अन इव्हेंट, या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. ओके, मध्ये मध्ये बऱ्याच वेळा व्हायला लागला, सुरुवातीला जॉईन होत चला रे पटकन. आउटकम्स म्हणजे काय बघा, अरे बापरे, अरे सुरुवातीला एक 10 मिनिट आधीच तयार येत राहा चला रे. आता सुरू झालं का मध्ये तुमचे मेसेज येतात सारखेच. ठीक आहे, जॉईन होत आहेत ते. आउटकम म्हणजे काय पाहू, रिझल्ट ऑफ अन एक्सपेरिमेंट इज नोन एज आउटकम्स. म्हणजे आपण कॉइन टॉस केला तर काय आउटकम्स पडू शकतील, पॉसिबिलिटीज काय असू शकतील त्यामध्ये. एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल, म्हणजे याचे हे जे आहे ते त्याचे आउटकम्स येतील आपल्याला. ओके, बट इन एन रँडम एक्सपेरिमेंट द टॉसिंग ऑफ कॉइन देर आर ओनली 2 आउटकम्स, हेड और टेल, दोन्ही पैकी एक काहीतरी हेड किंवा टेल. त्यानंतर इन रँडम एक्सपेरिमेंट ऑफ थ्रोइंग अ डाय देर आर 6 आउटकम्स अकॉर्डिंग टू द नंबर ऑफ डॉट्स ऑन द 6 फेसेस ऑन द डाय. डायच्या बघा 6 बाजू असतात, त्यामध्ये एका बाजूला 1, दुसऱ्याला 2 असतात, तिसऱ्याला 3 डॉट असतात, चौथ्या बाजूला 4 डॉट, पाचव्या बाजूला 5 डॉट आणि सहाव्या बाजूला 6 डॉट. म्हणजेच एक तर 1 पडू शकेल, 2 3 4 5 काय असेल, म्हणजे त्याचे आउटकम्स काय येतील आपल्याला, 1 or 2 or 3 3 or 4 4 or 5 5 or 6, यापैकी कुठला एक, एकदा आपण डाय जर फेकली तर यापैकी कुठला तरी एक आउटकम्स वरच्या पृष्ठभागावर अपर स्पेस वरती येईल. ओके, इन रँडम एक्सपेरिमेंट पिकिंग ऑफ कार्ड बेरिंग नंबर फ्रॉम 1 to 50 देर आर 50 आउटकम्स. आता समजा 1 ते 50 पर्यंत अंक लिहिलेले कार्ड जर असतील तर त्यामध्ये किती आउटकम्स येऊ शकतात, 50 येऊ शकतील. एक तर पहिले 1 नंबर निघेल, मध्ये 10 नंबर निघेल, असे 1 ते 50 मधले कुठले आउटकम्स येतील, म्हणजे हा आपला झाला सॅम्पल स्पेस 1 to 50. ओके, त्यानंतर
एक्सपेरिमेंट जर तुमच्या लक्षात आलं डाय केलं आता समजा मी कॉइन आणि हा जर एका एका वेळेस आपण टॉस केलं कॉइन आणि डाय तर काय येईल किती आउटकम्स येतील काय येऊ शकतील सांगू शकताय तुम्ही ऑन करून माईक जे आउटकम्स येतील ते सांगू शकता त्यामध्ये म्हणजे वन ऑर हेड टू हेड थ्री हेड फोर हेड फाईव्ह हेड सिक्स हेड वन टेल टू टेल थ्री टेल फोर टेल फाईव्ह टेल सिक्स टेल बरोबर एकदम बरोबर म्हणजे किती आपल्या एकूण 12 येतील तिथे आउटकम्स बरोबर की नाही वन एच वन टू एच थ्री एच फोर एच फाईव्ह एच सिक्स एच नंतर वन टी टू टी थ्री टी फोर टी फाईव्ह टी सिक्स टी या पद्धतीने ते एक्सपेरिमेंट येतील म्हणजे आउटकम्स आपल्याला मिळतील दोन्ही ऍट अ टाइम जर समजा मी दोन कॉइन एका वेळेस टॉस केले तर काय येऊ शकेल रे बोला सांगू शकता तुम्ही माईक ऑन करून सांगू शकता ज्याला येते त्याने एका वेळेस मी दोन कॉइन टॉस केल्या तर काय येऊ शकेल बोला अरे एकाच कॉइलवर हेड पडेल दुसऱ्यावर टेल पडेल किंवा दोघांवर हेड पडेल म्हणजेच काय येईल एच एच पी एच एच टी आणि टी टी येईल की नाही असं हॅलो आवाज येतोय का रे आवाज येतोय का हो लक्षात आलं एक्सपेरिमेंट कशा पद्धतीने आउटकम्स म्हणजे काय आपण टॉस केल्यानंतर काय पडतंय ते म्हणजे आउटकम्स वेटिंग रूम सारखे बघायला लागायला लागले इक्वल लागले आउटकम्स म्हणजे काय बघा इफ अ डाय इज थ्रोन एनी ऑफ द नंबर्स फ्रॉम वन टू टू थ्री फाइव फोर सिक्स मे बी अपर्स ऑन द अपर स्पेस इट मीन्स दॅट ईच नंबर इज इक्वल लाईक टू ऑकर्स हाउएव्हर इफ अ डाय इज सो फॉर्म दॅट पर्टिक्युलर फेस कम्स अप मोस्ट ऑफन देन द डाय इज बायस्ड इन दिस केस आउटकम्स आर नॉट लाईक टू ऑकर इक्वली इक्वली एका वेळेस सारखे येतील का रे वन वन दोन डाय टॉस केले तर येतील हिअर वी अज्युम दॅट ऑब्जेक्ट यूज फॉर रॅन्डम एक्सपेरिमेंट अफेअर इज अनबायस्ड गिवन नंबर ऑफ आउटकम्स आर सेड टू बी इक्वली लाईक इफ नन ऑफ देम ऑकर्स इन प्रेफरन्स टू अदर फॉर एक्झाम्पल इफ कॉइन इज टॉस्ड पॉसिबिलिटी ऑफ दी गेटिंग हेड ऑर टेल आर इक्वल आता या ठिकाणी हेड आणि टेल पडणे दोनच असतील तर पॉसिबिलिटी किती असणार आहेत इक्वल असणार आहे 50-50% पण समजा मी जर डाय टॉस केली तर पॉसिबिलिटी किती असू शकेल किती पॉसिबिलिटी असेल सहा पॉसिबिलिटी त्यामधली एक कुठे वन बाय सिक्स येईल काय येणार आहे पॉसिबिलिटी किती येणार आहे वन बाय सिक्स लक्षात आलं का तुमच्या कारण सहा स्पेस असणार आहेत त्याचे वन टू थ्री फोर फाईव्ह पैकी एक कुठला तर पडणार आहे पैकी एक कुठला तर अप्पर स्पेसला येईल मग तू वन असेल टू असेल थ्री असेल काही असेल पण म्हणजे प्रत्येकाची पॉसिबिलिटी किती आहे वन पॉइंट वन अपॉन सिक्स लक्षात आलं आता रॅन्डम एक्सपेरिमेंट म्हणजे काय बघा द एक्सपेरिमेंट इन विच ऑल पॉसिबल रिझल्ट आर नोन एज इन ऍडव्हान्स बट नन ऑफ देम कॅन बी प्रिडिक्टेड विथ सर्टन अँड देअर इज इक्वल पॉसिबिलिटी फॉर इच रिझल्ट इज नोन एज रॅन्डम एक्सपेरिमेंट आता आपण कॉइन टॉस केला हे रॅन्डम एक्सपेरिमेंट काय येऊ शकतं आपल्याला प्रिडिक्ट करता येत नाही हेडे पडू शकतो टेले पण इथं पॉसिबिलिटीज किती असणार 50% पॉसिबिलिटीज असणार आहे पॉसिबिलिटीज रेंज 0 to 100% राहणार आहे किंवा 100% जास्त असू शकत नाही किंवा 0% कमी पॉसिबिलिटी असू शकत नाही फॉर एक्झाम्पल टॉस अ कॉइन थ्रोईंग अ डाय पिक अप अ कार्ड फ्रॉम द सेट ऑफ कार्ड बेरिंग नंबर फ्रॉम 1 to 50 पिकिंग कार्ड फ्रॉम पॅक ऑफ द वेल सेपल्ड प्लेइंग कार्ड म्हणजे ते 52 कार्ड असतात त्यामधले कार्ड जरी काढलेत तर त्यामध्ये हे जे आहे ते रॅन्डम एक्सपेरिमेंट आहेत रॅन्डम एक्सपेरिमेंट काय म्हणजे 1 to 50 मधला रॅन्डम कुठले कार्ड तुम्ही काढू शकता हे लक्षात ठेवा आता प्रॅक्टिस सेट 5.1 आहे बघा यावरून तुमचं लक्षात येईल हाऊ मेनी पॉसिबिलिटीज आर देअर इन इच ऑफ द फॉलोइंग वनिता नोज द फॉलोइंग साइट्स इन महाराष्ट्र सी प्लॅनिंग टू व्हिजिट ऑफ देम इन हर समर वेकेशन अजिंठा महाबळेश्वर लोणार सरोवर ताडोबा
वाइल्ड लाइफ सेंचुरी अंबोली रायगढ़ माथेरान आनंद वन आता हे जे पॉसिबिलिटी किती असू शकेल याचे ते आपल्याला माहित नाही कुठे जाऊ शकते बोला याच्या पॉसिबिलिटीज किती होऊ शकतील मोजा किती हे जे ठिकाण आहे ते मोजा किती आहेत बघा अजेंडा एक दोन तीन चार पाच सात आठ म्हणजे पॉसिबिलिटी किती होऊ शकेल ते रे आठ पॉसिबिलिटीज येऊ शकतील की नाही वनिता कॅन विजिट एनी ऑफ एट प्लेस इन महाराष्ट्र सो सी एट पॉसिबिलिटीज कारण ह्यामधल्या कुठल्या अर्थी की जाऊ शकेल ते कुठले ह्या एवढ्यापैकी तिला एकाला कुठेतरी जायचंय म्हणजे ते लोणार सरोवरला भी जाऊ शकेल महाबळेश्वरला भी जाऊ शकेल अजेंडा आपण सांगू शकत नाही म्हणजे पॉसिबिलिटी किती आहेत इथं आठ पॉसिबिलिटी शक्यता आहेत पॉसिबिलिटीज म्हणजे काय शक्यता वर्तवलेल्या आहेत त्या ठिकाणी आता सोपा पाठ आहे हा आता एनी डे ऑफ वीक इज टू बी ऑप्टेन टू बी सिलेक्टेड रॅन्डमली आता आठवड्यामधले दिवस जर आपण सिलेक्ट केले तर पॉसिबिलिटी किती येईल रे तोंडे सांगू शकता उत्तर बघा डेज इन वीक किती आहेत मंडे ट्यूजडे वेन्सडे थर्सडे सेवन पॉसिबिलिटीज येऊ शकतात कारण कुठला आपण चूज करू शकतो त्यातला आपण सांगू शकत नाही पहिला की दुसरा कुठला चूज करणार आहे ते त्यामुळे हे जे पॉसिबिलिटी किती येऊ शकते सेवन हे जे प्रश्न आहे ते एक मार्काला किंवा दोन मार्काला विचारले जाऊ शकतात बघा आताचे सोपा हा म्हणजे इंट्रोडक्शन पाहिजे देअरफॉर सेवन पॉसिबिलिटी ऑफ सिलेक्टिंग एनी वन ऑफ द डे यातलं सिलेक्शन करण्याचा सात पॉसिबिलिटीज येऊ शकतात त्यांना सिलेक्ट वन कार्ड फ्रॉम द पॅक ऑफ 52 कार्ड आता सांगा किती येतील रे बोला माइक सुरू करून बोलला तरी काय हरकत नाही अरे बोलत चला किती येऊ शकतील पॉसिबिलिटीज 52 हा 52 पॉसिबिलिटीज येऊ शकतील कुठले कार्ड आपण काढू शकू त्यातलं 52 पॉसिबिलिटी येऊ शकते त्यातलं म्हणून काय टोटल नंबर ऑफ कार्ड 52 देर आर 52 पॉसिबिलिटी ऑफ द सिलेक्टिंग वन कार्ड कुठलंही त्यामधलं आपल्याला कार्ड सिलेक्ट करायचं त्यामुळे पॉसिबिलिटीज 52 येतील त्या एक ते 52 मधले कुठले कार्ड काढता येतील म्हणून त्याचे पॉसिबिलिटीज किती असणार आहे 52 50 तो कुणाला काय डाऊट आहे याच्यामध्ये याचं स्क्रीनशॉट घेतलं तरी चालेल स्क्रीनशॉट घ्या रे बाबा हा घेतला यस सर ओके आणखी एक राहिलं त्याच्यामध्ये एक एक्झाम्पल आहे वन नंबर फ्रॉम 10 to 20 इज रिटर्न ऑन इच कार्ड सिलेक्ट वन कार्ड रॅन्डमली एक 20 पर्यंत आपला कार्ड सिलेक्ट करायचे बरोबर केलेले शेअर अरे स्क्रीन दिसते का तुम्हाला हो सर स्क्रीन वर काय चालले दिसत आहे सूर लावू नका वन नंबर फ्रॉम 10 to 20 इज रिटर्न ऑन इच कार्ड सिलेक्ट द वन कार्ड रॅन्डमली किती असतील तरी पॉसिबिलिटी सांगा बरं इथं बोला लिहा तिथं वहीवर तुमच्या 10 to 20 पर्यंत का काय तर गडबड वीस वाजा बाकी 11 किती येतील 11 येतील कारण 11 वीस वाजा 10 केलं 10 आलं म्हणून तुम्ही 10 पॉसिबिलिटी सांगितलं तरी इथं 20 - 10 करून +1 करायचं असतं नंबर जर असतील तर किंवा रांगेतले विद्यार्थी असतील तर हे लक्षात ठेवायचं बघा आता देर आर 11 नंबर्स फ्रॉम 10 to 20 रिटर्न ऑन कार्ड बघा 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आता ह्या तर पॉसिबिलिटीज किती होत ह्या 10 ते 20 मधले कुठले कार्ड काढू शकतो त्यामुळे पॉसिबिलिटीज काय किती येणार 11 पॉसिबिलिटी येतील देर आर 11 पॉसिबिलिटीज ऑफ द सिलेक्टिंग वन कार्ड फ्रॉम कार्ड रॅन्डमली रॅन्डमली आपण कुठले सिलेक्ट केलं तर त्याच्या 11 पॉसिबिलिटीज येतील लक्षात आलं काय शंका आहे का कोणाला याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही घ्या स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुम्हाला उत्तर होतील सगळं बोल देतो दिसते का रे क्लिअर स्क्रीन वरच काय काय प्रॉब्लेम आहे हॅलो नो सर दिसतंय एकदम ओके काय अडचण नाही ना म्हणजे लहान आहे फॉन्ट वगैरे असं काय नाही ना चालेल आता हे झालं 5.1
ओके घेऊ पुढचा पार्ट घेऊ. अरे बोला पुढचा पार्ट घेऊ का, यात काय शंका असेल तर बोला, थोडे इंटरॅक्शन राहू द्या रे, नुसतं वन वे नको. तुम्हाला काय डाऊट असेल तर विचारा मध्ये, तिथं शंका तुमची राहायला नको. काय डाऊट असेल तर विचारा. नाही सर. पियुष जरा स्क्रीनशॉट घे जरा, किती आहेत ते विद्यार्थी पार्टिसिपेंटचा. पियुष आहे का खेडकर? हो सर. बेंबळगे? अरे कोणच का बोलतो सर. अरे स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा नंतर मला नंबरवर. ओके ओके सर, टाकतो सर. हा चल ठीक आहे. पुढचा घ्यायचा पार्ट आपण आता बा. सॅम्पल स्पेस म्हणजे काय बघा आता. द सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स ऑफ रॅन्डम एक्सपेरिमेंट इज कॉल्ड एज सॅम्पल स्पेस. म्हणजे आपण कशाला म्हणतो, सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स ऑफ अ रॅन्डम एक्सपेरिमेंट इज कॉल्ड सॅम्पल स्पेस. आता कॉइन जर आपण टॉस केला तर काय त्याचे सॅम्पल रॅन्डम आउटकम्स मिळतील रे आपल्याला, एच आणि टी. म्हणजेच हे लिहायचं आपलं कुठल्या ब्रॅकेट मध्ये लिहायचं, मराठी कंसामध्ये त्यामध्ये ते लिहायचं आहे. आता इट इज डिनोटेड बाय एस और उमेगा, ग्रीक लेटर उमेगा. तिथे तुम्हाला दिसते बाय एस, मी रेड मध्ये केलेलं आहे एस किंवा उमेगा. इच एलिमेंट ऑफ द सॅम्पल स्पेस इज सॅम्पल पॉइंट. मग त्यामधला एच आणि टी हे जे आहे ते सॅम्पल पॉइंट येतील. द नंबर ऑफ एलिमेंट इन सेट एस इज डिनोटेड बाय एन एस. एन एज आता नंबर ऑफ एलिमेंट. आता पॉइंट टॉस केला मी तर किती नंबर त्यामध्ये आउटकम्स येतील रे, सॅम्पल पॉइंट किती येतील, एच आणि टी. म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट सॅम्पल पॉइंट एन टू ए. लक्षात आलं? इफ एन एस इज फायनाईट देन द सॅम्पल स्पेस सेट टू बी फायनाईट सॅम्पल स्पेस. आता अनलिमिटेड असू शकत नाही तर आपले फायनाईटच विचार करायचा आहे त्याच्यामध्ये. तर ते किती असणार आहे सॅम्पल स्पेस, फायनाईटच असणार. इथपर्यंत काय शंका कोणाला? सॅम्पल स्पेस म्हणजे काय, मिळालेले आउटकम्स एकत्रित लिहिले त्याला सॅम्पल स्पेस. कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहितात कर्ली ब्रॅकेट. तिथं क्रम वगैरे काय महत्वाचं नाही, कुठं मागं पुढे झालं तर चालतं, पण एकदाच लिहायचं, एक एलिमेंट एकदाच येईल त्याच्या. काय होत आहे बोल, काय होत? माझ्याकडे वायफाय, तुझ्याकडे जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल बघ. माझ्याकडून तर क्लिअर वायफाय येत. हा तुमचं जरा नेटवर्क चेक करा थोडस. हा आता या ठिकाणी बघा, रॅन्डम एक्सपेरिमेंट सॅम्पल स्पेस इथं दिलेले तुम्हाला. रॅन्डम एक्सपेरिमेंट काय दिलं, वन कॉइन इज टॉस्ड, काय सॅम्पल स्पेस एस इक्वल टू एच टी, आणि नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट इन एस किती बघा टू आहेत. ओके आता या ठिकाणी बघा, दुसरा टू कॉइन्स आर टॉस्ड देन सॅम्पल स्पेस. कोण अथर्व स्क्रीनवर काय करायचं नाही. हा टू कॉइन्स आर टॉस्ड एस एच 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 टी टी एच टी टी. मी तुम्हाला सांग सॅम्पल पॉइंट किती येतील सांगा इथं. फोर किती येतील या ठिकाणी, फोर येतील बरोबर. आता पुढे बघा, थ्री कॉइन्स आर टॉस्ड काय येतील. एका वेळेस तीन टॉस करा किंवा एक कॉइन तीन वेळा टॉस केला, याचा अर्थ एकच लक्षात ठेवा. एक कॉइन तीन वेळा टॉस करा किंवा तीन कॉइन एकाच वेळी टॉस केले तर त्याचा सॅम्पल स्पेस याच पद्धतीने बघा. एच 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 टी एच टी एच टी एच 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 टी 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 एच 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 टी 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 एच टी टी टी. किती आले सॅम्पल स्पेस या ठिकाणी, एट आले. लक्षात आलं? म्हणजे त्या तिन्ही कॉइनवर पहिला याचा अर्थ काय, एच एच म्हणजे तिन्ही कॉइनवरती हेड पडलेलं आहे बरोबर. दुसरा पॉइंट जो आहे हा, त्या ठिकाणी काय झालेला आहे, दोन कॉइनवर हेड आहे आणि तिसऱ्यावर टेल आहे. या ठिकाणी पहिल्या कॉइनवरती एच आहे हेड आहे, दुसऱ्यामध्ये टेल आहे आणि तिसऱ्यावरती हेड आहे. इथं परत त्याच पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल, पुढे सांगायला नको ह्या गोष्टी. इथं जे आहे ते सर्व काय असणार आहेत, टेल असतील. तर एकूण सॅम्पल स्पेस किती येतं, एट. ही लक्षात ठेवा, इथं चुकायचं नाही. हे तिसरं लिहिताना जर आपल्याला ज्यास प्रोबॅबिलिटी काढे ना, ही सॅम्पल स्पेस लिहिताना चुकण्याची शक्यता असते तर ती चुकायचं नाही. त्यामध्ये तीन कॉइन असले का लक्षात ठेवायचं, नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट हे एट असतात. दोन कॉइन असतील तर चार असतात आणि एक कॉइन असेल तर दोन असतात, हे पण लक्षात ठेवा. ओके
आता डाय इज थ्रोन, डाय तुम्हाला माहिती आहे सापशिडी खेळतात त्याच्यामध्ये डाय वर काय असतात एक ते सहा नंबर असतात त्याच्या सहा स्पेसेस वरती बरोबर. एक डाय जर टॉस केली तर काय पडू शकतं, वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स यापैकी कुठले एक, म्हणजे याचे सॅम्पल पॉइंट किती आले बघा सिक्स येतील, सॅम्पल पॉइंट किती येतील सिक्स येतील ओके. त्यानंतर टू डाय आर थ्रोन, आता एका वेळेस दोन डाय टॉस करायचे बरोबर आहे नाही, हे लिहिताना थोडं काय करायचं बघा, या लाईन मध्ये सगळीकडे काय करायचं इथं लक्ष द्या, थोडस ऑब्झर्वेशन करा. पहिली लाईन काय बघा, सगळीकडे एक ते दोन, एक ते सहा लिहून टाकायचं, एक ते सहा लिहून टाकायचं बघा, हे एक ते सहा सगळ्याकडे उभं लिहून टाका, म्हणजे परीक्षेत आपल्याला ते काय राहिले आणि काय चुकले, एखादा एखादा जरी ड्रॉप झाला आणि डबल झाला तर आपला सॅम्पल स्पेस चुकतो आणि उत्तर चुकतात. बघा हे काय केलं इथं, एक ते सहा अंक लिहिले सगळे बरोबर, हा आता नंतर काय करायचंय, आता या दिशेने बघा एक ते सहा लिहिलं तर या दिशेने परत तुम्ही एक ते सहा असले जायचे इकडं कुठले बघा ते एक मिनिट आता बघा हा एक दोन तीन चार पाच सहा हे सगळे असत एक ते सहा सगळे लिहिले त्याच पद्धतीने का बघा इथं सुद्धा शेवटपर्यंत येतं येतं बघा हे लिहिलं की आपल्याला चुकत नाही, ही आयडिया लक्षात ठेवा, उभे एक ते सहा लिहायचे आणि आडवे त्याच्या पुढे एक ते सहा लिहायचे अंकांच्या पुढे लिहित जायचं फक्त एक ते सहाच्या,